नमस्कार. आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण कोकणी पद्धतीने चिकाच्या दुधापासून खरवस कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर त्यासाठी मी येथे अर्धा लिटर चीक घेतला आहे. आपल्याला अर्धा लिटर चिकाचा खरवस बनवण्यासाठी अर्धा नारळ लागणार आहे. येथे मी ओल्या खोबऱ्याची 1 वाटी किसून घेतली आहे. हे खोबरं मिक्सरमधून बारीक करून आपल्याला त्याचा साधारण 1 कप किंवा 1 पेला जाडसर असा रस काढून घ्यायचा आहे. खोबरं मिक्सरला लावताना यामध्ये 1 किंवा 1.5 चमचा जिरं घालायचं. येथे मी 6 ते 7 वेलची सोलून घेतली आहे, ती या खोबऱ्यामध्ये घालूया. अर्धा चमचा हळद घालायची. आता या खोबऱ्याचा आपल्याला जाडसर असा रस काढून घ्यायचा आहे, त्यामुळे यामध्ये पाणी फार कमी घालायचं. येथे मी फक्त अर्धा ग्लास पाणी वापरलं आहे. तर हे खोबरं आता मिक्सरमधून छानपैकी बारीक करून घेऊया. घेतलं आहे. आता याचा 1 पेलाभर जाडसर असा रस काढून घेऊया. येथे मी खोबऱ्याचा 1 पेलाभर रस काढून घेतला आहे आणि तो गाळणीने गाळून घेतला आहे. आणि या खोबऱ्याचा चोथा असा साईडला काढला आहे, हा आपल्याला वापरायचा नाही आहे. आणि या खोबऱ्याच्या रसामध्ये आपल्याला किसलेलं गूळ घालायचं आहे. येथे मी अर्धा कप किसलेलं गूळ घेतलं आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर वापरली तरी चालते, पण गुळाचा खरवस खूप छान होतो. हे गूळ आपल्याला या रसामध्ये विरघळून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबऱ्याचा रस छानपैकी एकजीव झाला आहे. आता यामध्ये हा चीक घालून घेऊया. आता हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. खरवस बनवण्यासाठी येथे मी कुकरचा वापर करणार आहे. तुम्ही कुकरऐवजी इडलीच्या भांड्यामध्ये खरवस बनवला तरी चालतो. तर कुकरमध्ये जाळी ठेवायची आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जसं आपण भाताचा डबा लावतो त्याचप्रमाणे. आणि कुकरमधलं पाणी प्रीहीट करण्याची गरज नाही आहे. यामध्ये असा आता डबा ठेवायचा आणि या डब्यावर आपल्याला असं झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे कुकरातलं पाणी या डब्यामध्ये जाणार नाही. आता यावर कुकराची शिट्टी काढून कुकराचं झाकण लावून घेऊया. आता खरवस मीडियम फ्लेमवर 20 ते 25 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. 20 ते 25 मिनटं झाल्यानंतर कुकर आपण उघडून बघूया. येथे तुम्ही बघू शकता खरवस छानपैकी तयार झाला आहे. आता खरवस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. त्यासाठी हा डबा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा रूम टेम्परेचरवर थंड करून घेतलात तरी चालतो. खरवस छानपैकी थंड झाला आहे. आता याच्या वड्या पाडून घेऊया. चीक आपल्याला डेअरीमध्ये सहज उपलब्ध होतो. डेअरीवर चौकशी करायची. चीक जर घट्टसर असेल तर आपला खरवस देखील छानपैकी घट्टसर होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे चिकामध्ये दुधाऐवजी नारळाचा रस घातला तर त्याची चव खूप छान लागते. कोकणामध्ये खरवस बनवण्यासाठी खोबऱ्याचा वापर केला जातो. बरीच लोक खरवस बनवण्यासाठी चिकामध्ये दूध घालतात, पण तसं न करता खोबऱ्याच्या रसाचा वापर करायचा. आणि अशा प्रकारे वड्या पाडून घेतल्या आहेत आणि दिसायला खरवस खूप छान दिसतोय. तुम्ही देखील अशा प्रकारे खरवस नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.